सिटी न्यूज लाईव्ह, शोध सत्याचा, वेध बातमीचा। नमस्कार मित्रो, सिटी न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी अमोल खिल्लारे आपल्या सर्वांचं स्वागत करतो। पाहूयात आजच्या ठळक घडामोडी। मटकराळा जिल्हा परभणी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व ग्रामपंचायत मटकराळा यांच्या संयुक्त विद्यमाने स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्षानिमित्त हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते। यावेळी गावातील नागरिकांना तिरंगाविषयीचे नियम समजून सांगण्यात आले। तसेच शालेय विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर अमर हुतात्मे झाले अशा पद्धतीचे गीत देखील त्या ठिकाणी सादर केले। यावेळी या कार्यक्रमाची प्रस्तावना देशमुख सर यांनी केली, तर हर घर तिरंगा या उपक्रमाची माहिती सरपंच शिवाजीराव गरुड यांनी दिली। यावेळी या ग्रामसभेला मटकराळाचे सरपंच शिवाजीराव गरुड, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक यांची प्रमुख उपस्थिती होती। या विशेष ग्रामसभेला शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुभाषराव गरुड, उपाध्यक्ष दत्तराव गरुड व सदस्य यांची महत्त्वाची उपस्थिती होती। तसेच या ग्रामसभेला गावातील माजी सरपंच सौ कलावतीबाई राऊत यांची देखील त्या ठिकाणी प्रमुख उपस्थिती होती। कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक राम जाधव सर यांनी मोठे परिश्रम घेतले। तेथील सर्व बातमीचा आढावा घेतलेला आहे आमचे विशेष प्रतिनिधी जे बी राऊत यांनी।